श्री दत्तक्षेत्र आशिय मठ आणि गाव आशियच्या वतीनं सर्व पत्रकार बंधूंचं स्वागत. दत्त मंदिर आशिये आपला सगळ्यांना माहीत असलेलं एक दत्तस्थान. दत्तस्थान माहीत आहे, तिथे होणारे कार्यक्रम माहीत आहेत. आतापर्यंत सर्व पत्रकार मित्रांचं सहकार्य राहिलेलं आहे. थोडासा अलीकडे एक 25 वर्षाच्या कार्यक्रमांचा आणि एकंदरीत तिथल्या मंदिराबाबतच्या काही संशोधनाचा जर विचार केला तर एक गोष्ट आवर्जून सांगतो की आम्ही जे काही कागदोपत्री संशोधन त्या मंदिराचं केलं आहे, त्या संशोधनातून असा निष्कर्ष निघतो की हे मंदिर याचं चालू वर्ष 2026 आता लागलं आहे. हे 567वं वर्ष आहे स्थापनेचं. इतकं पुरातन मंदिर कणकवलीपासून एक अर्धा किलोमीटरवर असणाऱ्या आशियासारख्या छोट्याशा गावामध्ये आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार 2016 साली झाला. 23 फेब्रुवारी 2016 रोजी त्याचं कलशारोहण झालं. मोठा दिमाखात त्यावेळी 5 दिवसाचा कार्यक्रम झाला होता. आणि म्हणजे वर्धापन दिन प्रतिवर्षी होतो, परंतु 5व्या वर्षी होणारा वर्धापन दिन थोडासा मोठ्या स्वरूपाचा करावा असं आमचं सगळं मंडळाचं नियोजन होतं. परंतु 16 नंतर 5व्या वर्षी कोरोनासारखं एक वैश्विक संकट संपूर्ण भारतभर आलं. त्याचप्रमाणे ते आशियातही होतं. त्यामुळे 5व्या वर्षीचा असा काही मोठा कार्यक्रम करणं शक्य झालं नाही. त्यामुळे आता 10व्या वर्षी हा कार्यक्रम जो आम्ही आयोजित केलेला आहे, त्याच्या पाठीमागे उद्देश असा आहे की आम्ही गेली 4 वर्ष प्रतिवर्षी वर्धापन दिनाला रुद्रस्वाहाकार करतच असतो. आणि त्या 5व्या वर्षाची सांगता करत असताना हा अतिरुद्र स्वाहाकार अशा प्रकारचा एक महायज्ञ या ठिकाणी होतोय. त्या अनुष्ठानाच्या अनुषंगाने विचार केला तर सर्वप्रथम एक गोष्ट अधोरेखित करतो अशी की या संपूर्ण 9 दिवसाच्या सोहळ्याचा जे अर्थकारण जे आहे, विनियोग मूल्य जे आहे, हे सर्वसाधारण 1.25 कोटी एवढं आहे. 1,25,00,000 एवढं आहे. त्या कार्यक्रमाला होणाऱ्या ब्राह्मणांची ब्राह्मण दक्षिणा असेल, त्या निमित्ताने होणारे सांस्कृतिक कार्यक्रम असतील, त्या निमित्ताने होणाऱ्या 9 दिवसाच्या समाराधना असतील, काही साऊंड सिस्टीम म्हणा, परिसर सुशोभीकरण म्हणा, या सगळ्याचा जर सारासार विचार केला तर 1,25,00,000 रुपये एवढं त्याचं विनियोग मूल्य होतं आहे. आणि मला वाटतं माझ्या माहितीप्रमाणे, आता सरपंचांनी म्हटल्याप्रमाणे, अशा प्रकारचा कार्यक्रम सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये प्रथमच होतो आहे. म्हणजे कुठेतरी काही विधी वगैरे झालाही असेल छोट्या मोठ्या प्रमाणामध्ये याच नावाचा, परंतु लोकांपर्यंत पोचणं आणि अशा पद्धतीनं काही सर्वार्थाने तो परिपूर्ण कार्यक्रम, अशा प्रकारचा कार्यक्रम आशिया गावामध्ये पहिल्यांदाच होतो आहे. आणि हा कार्यक्रम करत असताना आमच्या आर्चेच्या कार्यक्रमामध्ये एक जबाबदार जे ब्राह्मण मंडळी होती, त्याच्यापैकी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं एक मोठं नाव दत्तात्रय मुरवणे आणि प्रसाद देवस्थळी या माणसांचा जरा जास्त पुढाकार आहे. त्यांच्या माध्यमातून गोव्यामधल्या एक संदीप टेंगशे नावाच्या एक ब्राह्मणांपर्यंत आम्ही पोहोचलो. आणि असं ते घडत घडत आपल्या ज्या भारत देशातल्या शंकराचार्यांची 4 पीठं आहेत, त्या 4 पीठापैकीचे दक्षिण पीठ आहे शृंगेरी मठाचं. त्या शृंगेरी मठातल्या शंकराचार्यांपर्यंत आम्ही पोचण्याचा प्रयत्न केला. आमचा हा मानस आम्ही त्यांच्याकडे व्यक्त केला की अशा प्रकारचा एक मोठा कार्यक्रम आम्ही दत्त मंदिरात करू इच्छितो. तर आमचं काही अर्थकारण एवढं नाही, गावही आमचं छोटासा आहे, मंदिर छोटंसं आहे, तर आपलं सहकार्य राहावं. आणि हे आम्ही भेट घेतली ती 2 वर्षापूर्वी घेतली होती. त्यामुळे त्या आमच्या 2 वर्षापूर्वी घेतलेल्या भेटीमुळे शंकराचार्य सुद्धा खूप प्रसन्न झाले. त्यांनी शब्द दिला आहे की आम्ही ह्या कार्यक्रमाला सहकार्य तर राहीलच, परंतु या जो काही कार्यक्रम खरं म्हणजे हा कार्यक्रम 11 दिवसाचा असतो, परंतु काही लोकांच्या इथल्या सगळ्याच लोकांना वेळ देणं शक्य होईल न होईल, कमीत कमी दिवसात कसा करता येईल, तर तो 9 दिवसात करावा असं आम्ही ठरवलं. तर शृंगेरी मठाच्या शंकराचार्यांनी शब्द दिला आहे की या संपूर्ण कार्यक्रमामध्ये 1 दिवसासाठी मी उपस्थित राहीन. त्यांचाही व्याप तसा मोठा असतो, तरी आम्ही पत्रिका या कार्यक्रमाची छापून झाली आहे.
तर त्यांच्या येण्याच्या दिवसाचा उल्लेख आम्ही करू शकलो नाही ते एवढ्याचसाठी की त्यांच्याकडून पक्का दिवस मिळत नाही आहे. तो दिवस मिळेल आणि ते एक दिवसासाठी या ठिकाणी येतील. मला वाटतं सिंधुदुर्ग जिल्ह्यात शृंगेरी मठाचे शंकराचार्य येणं हा सुद्धा कदाचित पहिलाच योग असेल असं वाटतं. तर तो पूर्ण व्हावा अशी आमची दत्तचरणी प्रार्थना आहे. 9 दिवस चालणाऱ्या या कार्यक्रमामध्ये 150 ब्राह्मण 9 दिवस या ठिकाणी रुद्र स्वाहाकाराचा जो रुद्र स्तोत्र आहे त्याचं पठण होईल. त्या 9 दिवसामध्ये सुरुवातीचे 7 दिवस पठण होईल आणि शेवटचे 2 दिवस त्याची आहुती होती. सर्वसाधारण आपण अतिरुद्र स्वाहाकार म्हणजे काय असा प्रश्न समाजातून येतोय. तर अगदी थोडक्यात सांगायचं म्हणजे आपण काही घरातल्या पवित्रतेसाठी म्हणा किंवा काही छोट्या मोठ्या अडचणींच्या वेळी जे एकादशणी करतो रुद्राच्या स्तोत्राची, त्यावेळी ब्राह्मण येतात, गणेश पूजा करतात आणि रुद्रा देवतेची रुद्रदेवतेचे जे स्तोत्र आहे ते 11 वेळा म्हणतात आणि त्या रुद्रदेवतेकडे जी काही अडचण असेल त्याच्यातून मार्ग मिळावा अशा प्रकारची विनंती करतात. तर ही जी एकादशनी होते हीच एकादशनी 11 एकादशण्या केल्या की तो एक लघुरुद्र होतो. असे 11 लघुरुद्र केले की तो एक महारुद्र होतो आणि 11 महारुद्र केले की त्याचा एक अतिरुद्र होतो आणि असे 11 महारुद्र या 9 दिवसामध्ये या मंदिरामध्ये होतील आणि शेवटच्या 2 दिवसामध्ये एका महारुद्राचं हवन होईल आणि या हवनाला सर्वसाधारणपणे 225 किलो काळी तिळी लागणार आहे आणि 51 किलो देशी गाईचं तूप लागणार आहे. हे सांगण्याचं उद्देश एवढाच आहे की त्या कार्यक्रमाची व्यापकता किती आहे ही सामान्य माणसाच्या लक्षामध्ये यावी, तुमच्या मार्फत ती लोकांपर्यंत पोचावी अशा प्रकारचा तो विधी आहे. या 9 दिवसामध्ये होणारे सांस्कृतिक कार्यक्रम आहेत रुद्रातले, ते सुद्धा आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे ठेवले. म्हणजे एखादा असा उत्सव असला की सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे काही भजनं होतात, कीर्तनं होतात किंवा दशावतारी नाटक होतं. परंतु या ठिकाणी आम्ही जो प्रयोग केला आहे तो प्रत्येक माणसाला त्या ठिकाणी येण्याचा मोह व्हावा अशा प्रकारचा कार्यक्रम रोज रात्रीचा सांस्कृतिक कार्यक्रम आहे. पहिल्या दिवशी आहे म्हणजे 25 तारीखला हा कार्यक्रम सुरू होतो. त्या दिवशी सकाळी धर्मध्वजाचं अनावरण होईल. त्या दिवशी रथसप्तमी आहे त्यामुळे सूर्याची पूजा होईल. विधीचा एक भाग म्हणून त्या ठिकाणी नंदीची पूजा होईल आणि त्यानंतर सकाळी 10 वाजता भालचंद्र आश्रमापासून दत्तक्षेत्र आशिय मठपर्यंत या कार्यक्रमाच्या निमित्ताने शोभायात्रा होईल. माझ्या अंदाजाप्रमाणे 1000भर लोक या शोभायात्रेमध्ये सहभागी होतील अशी आम्ही योजना केलेली आहे. त्या दिवशी संध्याकाळच्या सत्रामध्ये जो सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे तो आमच्या गावातल्याच वाडीवाडीतल्या लोकांचा, त्या वाडीतल्या लोकांनी बसवलेला ग्रामीण परंपरेप्रमाणे काही फुगड्या असतील, काही नृत्य असतील किंवा काही भजनं असतील अशा प्रकारचा कार्यक्रम होईल. दुसऱ्या दिवशी नारदीय कीर्तन होईल. एक दिवशी वारकरी कीर्तन होईल. एक दिवशी सिंधुदुर्ग जिल्ह्यातले जे नामांकित गायक मंडळ आहेत त्यांचा शास्त्रीय संगीताचा कार्यक्रम होईल. एक दिवशी वारकरी संप्रदायातलं एक मोठं नाव समाधान महाराज शर्मा म्हणून औरंगाबादचे, त्यांचं एक वारकरी कीर्तन एक दिवशी होईल. एक दिवशी जनसामान्य माणसात प्रिय असलेला कोकणची सगळ्यात मोठी लोककला जी आहे तो दशावतार, हा संयुक्त दशावतार म्हणून प्रत्येक कंपनीतल्या त्या कंपनीतला एक उत्तम राजा, उत्तम व्हिलन, उत्तम नारद, उत्तम स्त्री पार्ट अशा लोकांचा अशा प्रकारचा एक संयुक्त दशावतार होईल. आणखी एक दिवशी डबलबारी आहे. सगळ्यांच्या आवडीचा विषय असल्यामुळे एक भजनाचा कार्यक्रम म्हणून तो डबलबारीचा कार्यक्रम होईल. आणि थोडासा वेगळेपणा म्हणून जो सहसा धार्मिक उत्सवांमध्ये होत नाही अशा प्रकारचा एक दिवस काव्य संमेलनाचा कार्यक्रम सुद्धा आम्ही त्या ठिकाणी ठेवला आहे. आणि या काव्य वाचनासाठी आपल्या या महाराष्ट्रातली 4 मोठी माणसं, एक महेश केळुसकर, शशिकांत तिरोडकर, गोविंद नाईक आणि प्राजक्ता सामंत ही 4 माणसं त्या ठिकाणी उपस्थित असतील. कार्यक्रमाच्या 8व्या दिवशी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या ज्या लोककला आहेत त्या सगळ्या लोककलांचा एक कार्यक्रम होईल. जवळजवळ 32 लोककलांचा समूह असलेला एक सिंधुदुर्ग जिल्ह्यातली रंगखाम नावाची जी संस्था आहे त्याचा तो लोककलेचा कार्यक्रम होईल. शेवटच्या दिवशी भीमसेन जोशींचे एक पट्टशिष्य
मेवंडीत यांचा शास्त्र म्हणजे अभंगवाणीचा कार्यक्रम होईल, असा तो सांस्कृतिक कार्यक्रम होईल. आणि या 9 दिवसामध्ये एक दिवशी म्हणजे या कार्यक्रमाच्या उद्घाटनाला पहिल्या दिवशी व्यासपीठावर आपल्या भारत देशाचे ऊर्जा मंत्री श्रीपादजी नाईक या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. 28 तारीखला नियोजनाप्रमाणे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री नितेशजी राणे त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी 28 तारीखलाच गोवा राज्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोदजी सावंत हे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं वेगवेगळ्या काही गोष्टी आम्ही त्या ठिकाणी सादर करतोय. त्याच्यातली एक विशेष गोष्ट म्हणजे हा अतिरुद्र स्वाहाकार आहे आणि त्या अतिरुद्र स्वाहाकाराच्या निमित्तानं भारत देशामध्ये जी शंकराची मोठी स्थानं आहेत, 12 ज्योतिर्लिंग म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो, या 12 ज्योतिर्लिंगांच्या ठिकाणी जाऊन आम्ही त्या मंदिराच्या समोरची एक पोसाभर माती आणि तिथलं 1 लिटरभर पाणी त्या देवतेला जे स्नानासाठी वापरलं जातं ते 1 लिटरभर पाणी असं संपूर्ण 12 ज्योतिर्लिंगाची ही पाणी आणि माती आम्ही संकलित केलेली आहे. त्या 12 ज्योतिर्लिंगांच्या दारातली माती आणि तिथल्या पाण्यांपासून बनवलेली एक शिवपिंडी या ठिकाणी आम्ही स्थापित करणार आहोत. म्हणजे भाद्रपद महिन्यामध्ये गणपतीची जशी प्राणप्रतिष्ठापना होते त्याप्रमाणे कार्यक्रमाच्या पहिल्या दिवशी या शिवपिंडीची प्राणप्रतिष्ठापना होईल. इथे येणाऱ्या प्रत्येक माणसाला औषधात्मक 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन व्हावं अशी आमची भावना त्यामागे आहे. तो एक विशेष कार्यक्रम या ठिकाणी होईल. त्याचप्रमाणे दुसरा आणि एक आम्ही कार्यक्रम या ठिकाणी ठेवला आहे, तो म्हणजे आम्ही नेपाळमधून 1100 रुद्राक्ष मागवलेत आणि हे ह्या ज्या विधीची जी मुख्य देवता आहे रुद्रदेवता, त्याचं जर रूपक आम्ही शिवपिंडी त्या ठिकाणी ठेवणार आहोत. ती ज्या परातीमध्ये किंवा ज्या कुठल्या भांड्यामध्ये ती शिवपिंडी असेल त्या शिवपिंडीच्या बाजूला हे 1100 रुद्राक्ष राहतील आणि त्याच्यावर 9 दिवस अखंड अभिषेक होईल आणि या चालणाऱ्या 9 दिवसातल्या महारुद्रांची आवर्तनं त्याच्यावर होतील. आणि असा अभिमंत्रित झालेला हा जो रुद्राक्ष आहे तो 2 तारीखला दुपारी मुख्य आहुती झाल्यानंतर तो 1 रुद्राक्ष याचं आम्ही अभिमंत्रित मूल्य म्हणून 1100 रुपये आम्ही त्याचे घ्यायचे ठरवले. खरं म्हणजे हे 1100 रुपये खूप कमी आहेत असं काही लोकांकडून प्रतिक्रिया येत आहेत. कारण दत्तात्रयांच्या प्रांगणामध्ये अशा 9 दिवस होणारा अभिषेक आणि 12 महारुद्रांचं त्याच्यावर होणारं अभिमंत्रितपण असं हे सिद्धता मूल्य खूपच कमी, सामान्य माणसाला तो घेता यावा असा आमचा त्याच्यामागचा उद्देश आहे. आणि असा रुद्राक्ष जर नावनोंदणी आमच्याकडे 25 तारखेच्या पूर्वी झाली तर आम्हाला तो देणं शक्य आहे. कारण बऱ्याच लोकांचा त्याच्यासाठी मागणीचा ओघ वाढलेला आहे. आतापर्यंत 370-72 नावं नोंद झाली. त्यामुळे फक्त 1100 रुद्राक्ष आहेत, ही सुद्धा महत्त्वाची गोष्ट आहे. तर त्यासाठी लोकांनी नावं नोंदणी करावी. अशा प्रकारचा एक संपूर्ण भरगच्च कार्यक्रम 9 दिवस या ठिकाणी दत्त मंदिर आशियाच्या ठिकाणी होतो आहे. माझ्या बोलण्यात काही कमी जास्त असेल तर समजून घ्या. अधिक काही आपले प्रश्न असतील तर त्याबद्दल माहिती मिळेल. सरपंच या ठिकाणी उपस्थित आहेत. हा कार्यक्रम आशिया गावातल्या दत्त मंदिरात होत असला तरीसुद्धा संपूर्ण गाव तो कार्यक्रम करतो आहे. संपूर्ण गाव त्याच्यामध्ये सामील झालेलं आहे. प्रत्येक घर त्याच्यामध्ये सामील झालेलं आहे. आणि मुख्य म्हणजे आमचे सरपंच जवळजवळ गेली 2 वर्ष हा कार्यक्रम आम्ही नियोजन करतोय, त्याप्रमाणे आमच्याबरोबर आहेत. तो अधिक चांगला व्हावा, तो अधिक लोकांपर्यंत पोचावा हा त्यांचा उद्देश आहे. आणि आपल्या माध्यमातून तुम्ही सहकार्य करा, तो लोकांपर्यंत पोचवा अशा प्रकारची विनंती करतो. थांबतो. आपले काही प्रश्न असतील तर